वसई विधानसभा की विधायक श्रीमती स्नेहा ताई दुबे पंडित की पहल पर तथा वसई विरार महानगर पालिका के सहयोग से नागरिकों की प्रत्यक्ष समस्याओं को सुनने के लिए आज दिनांक 26 जून 2025 को वार्ड समिति जी महाराजा हॉल द्वितीय हॉल डॉन बॉस्को स्कूल के सामने नायगांवपुर में व्यापक जनसंवाद बैठक आयोजित की गई। ये बैठक केवल संवाद तक सीमित नहीं रही बल्कि विकास की दिशा में एक ठोस कदम थी। बैठक में स्थानीय नागरिकों ने सड़क, जलापूर्ति, स्वच्छता, स्वास्थ्य, परिवहन, स्कूल, अनधिकृत निर्माण, बिजली की समस्याओं जैसे मुद्दों पर खुलकर अपने विचार व्यक्त किए। श्रीमती स्नेहा ताई दुबे पंडित ने हर सवाल को गंभीरता से सुना तथा हर शिकायत को स्वीकार करते हुए संबंधित अधिकारियों को मौके पर ही कार्रवाई के निर्देश दिए। वसई के हर नागरिक की आवाज मेरे लिए महत्वपूर्ण है। लोगों की समस्याओं का संज्ञान लेते हुए प्रशासन के माध्यम से तत्काल कार्रवाई की जाएगी। मेरी लड़ाई जनता के लिए संघर्ष है और ये अनवरत जारी रहेगी। ब्यूरो रिपोर्ट, VRS न्यूज। मी ॲडव्होकेट विल्यम फर्नांडिस, मी वाघोली येथे राहतो आणि आमची इथल्या रहिवाशांची नागरी समस्या निवारण समिती आहे। हे आमचे LIS डाबरे आहेत, हे या समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष जेथे आज कार्यक्रम झाला ते अंगेलो दोर्ती आहेत, हे BJPचे वरिष्ठ अधिकारी आहेत, ते माझे सहकारी आहेत, हे तायडे व कोर्टामध्ये वकील। आम्ही आज इथे जो आलो तर पहिल्यांदाच कधीतरी आमच्या इतिहासामध्ये आमदार सर्व अधिकाऱ्यांना घेऊन गावात आलेले आणि अशा प्रकारचा जनसंवाद त्यांनी आयोजित केलेला आहे। आज आम्ही जे गेल्या अनेक वर्षांचे जे प्रश्न आहेत ते मॅडमच्या पुढे मांडले। काही प्रश्न हे सरकारशी संबंधित आहेत, काही महानगरपालिकेशी संबंधित आहेत, ट्रॅफिकशी आहेत, गटार, रस्ते रुंदीकरण, रस्त्यावर स्वच्छता, असे आम्ही अनेक विषय आज मॅडम पुढे मांडले आणि मॅडमने त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला। त्याबद्दल आम्ही आमदार मॅडम स्नेहा दुबे आणि महानगर प्रशासन यांचे आभार मानतो।